नमस्कार मित्रांनो, मी डी कुमार तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमच्या आपल्याच यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे फ्री ऑनलाईन एज्युकेशन। मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्ही वाचलंच असेल टायटलवरती 3 ट्रिक्समध्ये तुम्हाला ए अँड द मला सॉल्व करून दाखवायचं किंवा ए अँड द मध्ये जेवढे काही डाऊट्स असतील सगळे क्लिअर करायचे। ॲक्च्युली द जो घटक आहे तो द चे वेगवेगळे स्पेशल नियम आहेत, त्या नियमानुसारच द आपल्याला वापरता येतो, पण द चा मॅक्झिमम वापर कुठे आणि कशा प्रकारे केला जातो ती ट्रिक्स मी तुम्हाला इथे सांगणार आहे। बऱ्याच वेळेस द ला द कधी म्हणतात, दी कधी म्हणतात, हा देखील प्रॉब्लेम आहे, तर तो मी सॉल्व करून देतो पहिलेच। तर द ला कधी द म्हणतात आणि दी कधी म्हणतात, तर ज्या वेळेस आपण द च्या नंतर येणारा जो शब्द असतो तो शब्द त्याची सुरुवात जर स्वराने होते तर त्यावेळेस आपण द ला दी म्हणतो, टी या शब्दाला दी म्हणतो। आणि जर द नंतर येणारा शब्द कॉन्सोनंट्स असेल म्हणजे व्यंजन असेल तर त्यापूर्वी येणारा जो द असतो त्याला आपण द म्हणत असतो, टी म्हणजे आपण द काऊ असं म्हणू शकतो, द काऊ असं म्हणू शकतो, द डॉग म्हणू शकतो। पण दी एरोप्लेन असं म्हणावं लागतं। हा ए जो आहे स्वर आहे त्याचा उच्चार पण स्वरासारखाच आहे, म्हणून आपण त्यावेळेस त्याला द न म्हणता दी म्हणतो। हा एक मोठा डाऊट प्रत्येकाचा असतो, तो मी सॉल्व करून दिला। आता आपण 3 ट्रिक्स बघणार आणि त्याच्यानुसार आपल्याला ए अँड द सगळं सॉल्व करता येईल का हे आपल्याला बघायचं। सगळ्यात पहिले ए अँड आणि द ह्यावर एक प्रश्न येतो परीक्षेमध्ये, कोणाला एग्जाम वगैरे द्यायची असेल किंवा काही वेळेस MPSC ला वगैरे हा क्वेश्चन येऊ शकतो की द हे कोणतं आर्टिकल आहे किंवा ए अँड हे कोणतं आर्टिकल आहे, डेफिनेट की इनडेफिनेट। कधी कधी डेफिनेट आर्टिकल कोणतं, ए अँड द जर दिलेलं असेल तर डेफिनेट आर्टिकल कोणतं, किंवा ए अँड द दिलेलं असेल तर इनडेफिनेट आर्टिकल कोणतं, असं वेगवेगळ्या प्रकारचा प्रश्न येऊ शकतो। तर ए आणि एन यांना म्हणतात इनडेफिनेट आर्टिकल आणि द जो आहे त्याला डेफिनेट आर्टिकल म्हणतात, डेफिनेट किंवा हा निश्चित आहे। मग आता द निश्चित का आहे, तर द कधी वापरला जातो मी आधी ते तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगून देतो। जर तुम्ही एखाद्या मुलाला दुकानावर पाठवलं, तो आला, तुम्हाला माहिती आहे हा नेहमी कोणत्या दुकानावर जातो, किंवा त्याने आधीच काहीतरी एखादी वस्तू आणली, आपण नाही पाठवलं तरी बी ती वस्तू आणली आणि अचानक तो आला, तर आपण त्याला जर म्हटलं तू कोणत्या दुकानातून आणलं ती वस्तू, तर त्याने कुठून आणलं असं जर विचारलं, त्याने सांगितलं दुकानातून, त्याने दुकानातून सांगताच तुम्हाला कळालं की कोणतं दुकान आहे। ॲक्च्युली तुम्हाला विचारायची गरज पडली नाही की कोणत्या दुकानातून आणलं, तर त्यावेळेस तुम्ही तिथं द शॉप म्हणणार, तो मुलगा द शॉप, त्यावरून तुम्हाला कळलं की कोणतं, कारण द जो आहे डेफिनेट आर्टिकल आहे, निश्चित आहे, त्याचं दुकान निश्चित आहे, तो नेहमी त्याच दुकानावर जात असेल किंवा तुम्हाला जाताना सांगून गेलेला असेल कोणत्या दुकानातून आणलं, किंवा ती वस्तू जी आणली ती त्याच दुकानावर मिळत असेल, हे तुम्हाला माहिती आहे त्याच दुकानावर मिळते, तर ते डेफिनेट दुकान आहे, म्हणून त्याच्या आधी द येणार। म्हणून डेफिनेट हे आर्टिकल, द हे आर्टिकल ज्या गोष्टी पर्टिक्युलर डेफिनेट आहेत त्याच्यासाठी आपण वापरतो। जसं आता दारावर एखादा मुलगा कोणी आलाय, तर घरातून पप्पा किंवा मम्मी काहीतरी करताय कामं, तर त्यांनी आपल्याला सांगितलं की दरवाजा उघड। दरवाजा उघडल्यावर एक मुलगा उभा आहे, मग पप्पांनी किंवा मम्मीने विचारलं की इथे कोण आहे दारावर, त्यावेळेस ह्या मुलाने उत्तर दिलं अ बॉय, एक मुलगा आहे असं उत्तर दिलं। आता काहीतरी काम चालू आहे पप्पांचं, तो मुलगा काहीतरी बिल घ्यायला कशासाठी तरी आलाय, पण पप्पांनी तिथूनच आवाज दिला की त्याला पाठव, नंतर बोलव, किंवा काही वस्तू घेऊन जायला आलाय तो मुलगा, ती द्यायची आहे पण आताच ती रेडी नाही, नंतर बोलवलंय। थोडा वेळ झाला, 1-1.5 तासाने पुन्हा तोच मुलगा आला आणि त्यावेळेस पप्पा किंवा मम्मीने परत सांगितलं दरवाजा उघड, मग आपण दरवाजा उघडला, त्यावेळेस परत त्यांनी विचारलं कोण आहे, त्यावेळेस तोच मुलगा आलेला असतो, तेव्हा आपण म्हणतो द बॉय। तिथं अ बॉय नाही चालणार, त्याच्या आधी आपण अ बॉय म्हटलं होतं, पण आता तो मुलगा कोणता, तो निश्चित झाला, जो पहिले आला होता द बॉय, दॅट इज द बॉय असेही म्हणता येईल, पण द बॉय म्हटलं तर आपल्याला फक्त द शी मतलब आहे। आता तो दॅट कुठून आला, काय आलं ते आपण आत्ता शिकत नाही आहे, दॅट आपण स्पेशल शिकलो आहे, दिस दॅट दिस दोज हे घटक। तर आता ह्यावेळेस कळलं की द डेफिनेट आहे, म्हणून डेफिनेट गोष्टींसाठीच चालतो। जो मुलगा पहिले होता तेव्हा आपल्याला डेफिनेट कोणता मुलगा आहे माहीत नव्हतं, पण ह्यावेळेस माहिती आहे की जो पहिले आला होता तोच मुलगा आहे, म्हणून डेफिनेट आर्टिकल आहे त्याच्या पूर्वी, म्हणजे डेफिनेट गोष्टींच्या पूर्वी द चालतो। दचे तसे खूप सारे स्पेशल नियम आहेत, आपण द ए अँड द हे लेक्चर आपण पहिलेच पाहिलेलं आहे, पण आता आपल्याला ट्रिक्सच्या बाबतीत बात करायची, शॉर्टकटमध्ये कसं समजून घ्यायचं। आता आपल्याकडे अजून काही नियम असतात, एकवचनी
विशेषणी सामान्य नाम, सामान्य नामाच्या पूर्वी ए किंवा एन वापरायचं. मग आता नेमकं कुठे वापरायचं? एक प्रश्न माझ्या मित्राने सहज विचारलं मला की ए एन द कुठं वापरतात, म्हणजे त्याला दुसऱ्याने विचारलं होतं, मग त्यांनी मला विचारलं, तेव्हा मी सांगितलं की ए एन द हे जे आहे कॉमन नाऊनच्या पहिले वापरतात, कॉमन नाऊन. मग कॉमन नाऊन बऱ्याच वेळेस असे कंडिशन वेगवेगळे असतात. दचे ते बरेच कंडिशन आहेत, त्या आपण डिटेलमध्ये एक्सप्लेन केल्या आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघून घ्या तो व्हिडिओ पाहिला नसेल तर. मी ह्यामध्ये थोडंफार सांगण्याचा प्रयत्न करेल, पण आजचं डिटेल लेक्चरमध्ये आपण खूप शॉर्टकट पद्धतीने ए एन द समजून घेणार आहोत. आता बघा या ठिकाणी कॉमन नाऊनच्या पहिले ए एन द वापरतात असं जरी म्हटलं आपण, तर कॉमन नाऊन म्हणजे काय हा मोठा प्रश्न उपस्थित होतो. मग कॉमन नाऊन म्हणजे असं नाव जे आपोआप पडलेलं आहे, जे कोणी ठेवलं नाही. जसं आता बघा एखादा मुलगा जन्माला येतो, मुलगी जन्माला येते, त्यांना आपण मुलगा किंवा मुलगी हे नाव ठेवत नाही, ते आपोआप पडतात त्यांना. ती मुलगी आहे म्हणून किंवा तो मुलगा आहे म्हणून जी नावं आपोआप पडतात. पुरुषाला पुरुष म्हणतात, महिलेला महिला म्हणतात किंवा घराला घर म्हणतात. हे आता कोणी घर बांधलं त्याचं नाव कोणी ठेवतं का हे घर आहे असं काही नाही आहे, परंतु घर बांधलं, घर दिसलं की आपण आपोआप त्याला घर म्हणतो. मग ते घर कसंही असो, पत्र्याचं असो किंवा ढाब्याचं असो किंवा स्लॅबचं कोणतंही असेल घर, त्याला घर म्हणतो आपण. म्हणून मेन थिंग काय आहे, तर कॉमन गोष्ट काय. जसं 4-5 मुलं बसले, आता त्या मुलांमध्ये प्रत्येकाचं नाव न घेता आपण त्या सगळ्यांना मिळून मुले म्हणतो. मुले मग काय, मुले नाव कुठून आलं, तर ते आपोआप पडलेलं. 4-5 मुलं दिसले, आता सगळ्यांना कॉमन नाव काय, सगळ्यांना एकाला रवीश, एकाला सोमेश, एकाला उमेश अशी नावं आहेत, परंतु रवीशला आपण मुलगा म्हणतो, रमेशला सोमेशला बी मुलगाच म्हणतो. म्हणून मुलगा हे नाव त्या सर्वांसाठी कॉमन आहे. तसंच मुलींच्या बाबतीत, घराच्या बाबतीत, खुर्च्या, आता 7-8-10 खुर्च्या आहे. आता खुर्च्यांचं वेगवेगळे असतील, खुर्च्या एक लोखंडी असेल, एक लाकडी असेल, एक फायबरची असेल, परंतु सगळ्यांना मिळून खुर्च्या आपण असं नाव देतो. खुर्च्या आण रे असं आपण म्हणतो. मग खुर्ची काय आहे, ॲक्च्युली कॉमन नाऊन आहे. म्हणून कॉमन कोणतीही गोष्ट असेल जगात, ती गोष्ट, आता हे जे पेन आहेत सगळे पेनच आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे पेन असतात, परंतु त्याला एक कॉमन नाव आहे पेन. एक रेड असेल, एक पिंक असेल, एक ग्रे असेल, एक ब्लॅक असेल, एक ब्ल्यू असेल, कोणता पण असेल, पण पेनच आपण त्याला पेनच म्हणतो, कारण त्याचं कार्य सेम आहे. ते कोणतंही पेन तिथं पडलंय तरी आपण त्यांना पेन म्हणू शकतो. म्हणून एक कॉमन नाऊन म्हणजे काय, जे नाव आपोआप पडलेलं. पण आता नाव जसं मुलाला आपण मुलगा म्हणतो, त्याला एक रवीश नाव आहे, तर ते रवीश त्याचं विशेष नाम आहे आणि त्याला मुलगा म्हणतो आपण, ते कॉमन नाऊन आहे. मग कॉमन नाऊनच्या पूर्वी आपण ए एन द वापरायचं. आता ट्रिक बघा, ए एन द ची ट्रिक काय आहे, ए एन कसं वापरायचं. तर बघा ज्या ठिकाणी तुम्हाला स्वर दिसेल, स्वर, आता तुम्ही म्हणाले हे तर कायमचंच आहे, कॉमन आहे, मग तुम्ही बघा पुढे. आता एक व्यंजन आहे, व्यंजन, स्वर कोणते, तर आता इथे आपण लिहिले हेच स्वर घेऊ आपण. हे इंग्लिशचे स्वर आहे, हे मराठीचे स्वर आहेत. मराठीचे 12 नाही, आता 14 स्वर गणले जातात. एक ॲ आणि अ हे देखील मराठीच्या स्वरांमध्ये वाढलेले आहेत. म्हणून आता बघा तुम्ही, हे जे स्वर आहेत हे यांचा आणि यांचा काय संबंध. आपण ॲन जो आहे आणि ए जे आहे, ॲन स्वरासाठी वापरतात आणि ए व्यंजनासाठी वापरतात, एवढं सर्वांना माहिती आहे. आता काय करायचं आहे, हे जे स्वर आहे ते चेक कुठे करायचं आणि कसे करायचे. ज्या वेळेस आता आपण एक वाक्य घेऊ, ही इज ॲन इंजिनियर. आता हे इंजिनियर कॉमन नाऊन आहे. आपला नियम असा म्हणतो की कॉमन नाऊनच्या पहिले ए किंवा ॲन वापरतात. मग आता ॲन इथे का आला, ए का नाही आला, तर याची सुरुवात बघायची. पुढचा शब्द ए किंवा ॲन नंतर येणारा शब्द कॉमन नाऊन पाहिजे आणि तो एकवचनी पाहिजे आणि त्याची सुरुवात जर स्वराने असेल, स्वराने झालेली असेल, तर तिथं ॲन पाहिजे. पण मग आता बघा इथे मी एक स्वर घेतो अजून, युनियन. हे बघा, वी सॉ ॲन युनियन असं वाक्य. आता समजा हा युनियन आहे, याच्या पहिले ॲन वापरलेलं हे चुकीचं आहे. कसं, तर बघा हा जो यू आहे, यूचा उच्चार असा होतो युनियन. हा इंजिनियर आहे, इंजिनियर असं आपण लिहितो. यांचा उच्चार चेक करा तुम्ही. हा ई जो आहे इंग्लिशमध्ये ई आहे, पण म्हणजे ई असून तो इंग्लिशचा स्वर आहे, तर तो ई जो आहे आपण असं लिहिलं आहे, ई कोणता असा ई लिहिला आहे, त्याच्यावरती आपण एक अनुस्वार दिला आहे, पण ई असा आलेला आहे. हा ई सुद्धा काय आहे, मराठीचा स्वर आहे. मग इंग्लिशचा स्वर असूनच चालत नाही, इंग्लिशमध्ये तो व्यंजन असला तरी चालेल. हा ह्या ठिकाणी जसं आता बघा, ह्या ठिकाणी ऑनेस्ट शब्द आहे, यू आर एन ऑनेस्ट, इथं व्यंजन आलंय पण तरी इथं आपण ॲन वापरलाय. मग आता आपल्याला चेक काय करायचं, तर इंग्लिशमध्ये तो स्वर आहे का व्यंजन आहे ते चेक नाही करायचं, त्याचा उच्चार मराठीच्या स्वरांसारखा होतो का.
का व्यंजन सारखा होतोय? जर तो मराठीचं व्यंजन होत असेल, हा व्यंजन आहे बघा, म्हणून इथं ए आला. आणि जर तो इंग्लिशचा व्यंजन असला आणि तो मराठीच्या स्वरासारखा असला, सोपी गोष्ट, फक्त लक्षात ठेवायचं स्वर कोणता, मराठीत त्याचा उच्चार पाहायचा. उच्चार मराठीत उच्चार कसा होतोय. इंजिनियर इथं आलंय, ई जरी स्वर आहे पण त्याचा उच्चार सुद्धा ई स्वरासारखाच आहे. म्हणजे तो स्वर आहे इंग्रजीचा, पण मराठीचा सुद्धा स्वरच आहे. हे पहिलं अक्षर मराठीचं स्वरच आहे ई. म्हणून इंग्लिशमध्ये काय आहे ते महत्त्वाचं नाही, मराठीत त्याचा उच्चार स्वरासारखा होतो का. मग मराठीचे स्वर किती, हे या स्वरासारखा आहे का बघा. हा ई स्वर आहे पण त्याचा उच्चार बघून घेऊ आपण. ई हा ई स्वर आलेला आहे, म्हणून स्वरासारखा उच्चार आला, म्हणून आपण इथं ॲन वापरला. कारण स्वरासाठी काय चालतो, ॲन चालतो. मग आता इकडे बघा, इकडे हे जे आहे एच व्यंजन आहे, व्यंजन आहे एच. हे बघा या ठिकाणी हे स्वर आहे इंग्लिशचे 5, तर एच त्यांच्यामध्ये नाही आहे. याचा अर्थ एच काय आहे, व्यंजन आहे. मग एच जर व्यंजन आहे, तर व्यंजन जरी असेल पण त्याचा उच्चार आपण चेक करून घेऊ. ऑनेस्ट हा शब्द आपण ऑनेस्ट म्हणून वाचतो, तर ऑनेस्ट हा अ जो आहे तो मराठीचा स्वर आहे. म्हणून जरी तो इंग्लिशमध्ये व्यंजन असेल पण त्याचा उच्चार मराठीमध्ये बघा, मराठीत त्याचा उच्चार स्वरासारखा आहे, म्हणून तिथं आपण ॲन वापरतो. हे स्वर आले, हे दोन्ही. इथं इंग्लिशचा स्वर आहे पण उच्चार बी स्वरासारखा आहे. इथं मराठीचा इंग्लिशचं व्यंजन आहे पण मराठीचं स्वर आहे. मग इथं स्वर आहे की व्यंजन आहे त्याला काहीच फरक पडत नाही. ही एक ट्रिक आहे, बघून घ्या तुम्ही. इथं इंग्लिशचा काहीच फरक नाही पडत. इंग्लिशमध्ये एक काय आहे, स्वर आहे, एक व्यंजन आहे. व्यंजन आणि स्वर आहे, पण तरी दोन्हीसाठी आपण ॲनच वापरलं. कारण काय, त्या दोन्हीचा मराठीमध्ये उच्चार स्वरासारखा होतो म्हणून. आता दुसरं बघा या ठिकाणी, वी सॉ अ युनियन किंवा युनिव्हर्सिटी, युनायटेड किंगडम, असे आपण खूप सारे यू वरून शब्द बनवले. किंवा वन आईड मॅन, असे आपण शब्द समजा पाहिले. आता हे जे शब्द आहेत ना, यांचा उच्चार पहा तुम्ही. इथं स्वर आहे, इंग्लिशचा स्वर आहे पण मराठीचं व्यंजन बनलंय. ते इंग्लिशमध्ये बी स्वर पाहिजे होतं तर तिथं आपण ॲन वापरलं असतं. पण आता हे बघा, इथे बी यू काय आहे, स्वर आहे बघा, इंग्लिशचा स्वर, परंतु त्याचा उच्चार मराठीचा व्यंजनसारखा आहे, य सारखा. इथे बघा स्वरांमध्ये य नाही आहे. मराठीचं स्वर इथून तर इथपर्यंत आहे, त्यामध्ये य नाही. क पासून तर ज्ञ पर्यंत व्यंजन असतात मराठीचे, त्या व्यंजनमध्ये कुठेतरी य येतो. याचा अर्थ य काय आहे, व्यंजन आहे. मग त्याचा उच्चार, हा जरी स्वर आहे त्याचा उच्चार कसा झाला, त्याचा उच्चार झाला व्यंजनसारखा, म्हणून व्यंजनासाठी आपण ए वापरतो. कळलं. असे खूप सारे शब्द आहेत. हा वन शब्द आहे, वन. आता वन म्हणजे एक आणि अ म्हणजे बी एक म्हणतो आपण, त्यामुळे इथं आपण शक्यतो ए लिहायचं टाळतो. पण वन आईड मॅन, वन आईड मॅन असं आपण लिहू शकतो, पण ते वन बद्दल नाही तर वन आईड मॅन, एक व्यक्तीबद्दल बोललं जाते, त्यासाठी आपण अ वापरू शकतो. आता इथे तुमचे सगळे डाऊट क्लिअर झाले. हे या बाबतीत दचा एक डाऊट क्लिअर झाला तुमचा. ठीक आहे. द अजून जगातील एकमेव वस्तूच्या नावापूर्वी सूर्यकुलातील वस्तू यांच्यापूर्वी वापरतात. अजून जे आपण फर्स्ट, सेकंड, थर्ड वगैरे जे क्रमवाचक क्रियाविशेषण असतात त्यांच्यापूर्वी वापरतात. हे सगळं आपण डिटेलमध्ये पाहिलं आहे. दचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. आता हे जे तुमचे डाऊट आहेत, दला द कधी म्हणतात, दी कधी म्हणतात, ते एक, आणि ए आणि एन मध्ये यांच्यामध्ये ही ट्रिक्स काय काम करते, तर येथे स्वर असो किंवा व्यंजन असो, ते फक्त कॉमन नाउन पाहिजे. कॉमन नाउनच्या पूर्वी आपण ए किंवा एन वापरू शकतो. परंतु त्यामध्ये बी तुम्हाला एक अजून ट्रिक्स काय आहे, तर इथे चेक करायचं हे स्वर आहे की व्यंजन आहे ते महत्त्वाचं नाही, पण त्यांचा उच्चार कसा होतो. हे इंजिनियरचा ई जो आहे स्वर आहे, ऑनेस्टचा हा एच जरी व्यंजन आहे पण इथं स्वर आहे उच्चार, आणि युनियनचा यू स्वर असला तरी इथं व्यंजनसारखा त्याचा उच्चार होतो म्हणून. आणि आता शेवटचं बघून घ्या तुम्ही. आय हॅव अ बॉल, माझ्याजवळ चेंडू आहे. बॉलचा ब काय आहे, व्यंजन आहे, म्हणून इथं साहजिक आहे, इथे आपण ए वापरू शकतो. 2-3 आपले ट्रिक्स झालेले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, आणि अजून याबद्दल तुम्हाला काही कमेंट करायचे, काही डिटेलमध्ये हवं असेल तर मी पुन्हा तुमच्यासाठी डिटेल एखादा व्हिडिओ बनवून देईल.
तसं याच्यावरती आपलं डिटेल लेक्चर झालेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, नसेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. अजून काही तुमची अपेक्षा आहे पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे तर मी नक्की तुमच्या कमेंटचं हे वाट बघेल. तुम्ही कमेंट करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर, हॅव अ नाईस डे. जय हिंद, वंदे मातरम.